हॅलो, वेलकम बॅक. तर आता मी बसली आहे बाल्कनीमध्ये आणि पाठीमागे ना खूप उजेड होता. तर मोबाईलमध्ये क्लिअर पण दिसत नव्हतं. तर विंडो आता मी बंद केला, पण मागचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. तुम्हाला दिसत असेल, खूप छान वाटते व्ह्यू. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी ब्लॉग म्हणणार नाहीये, तर हा छोटासा व्हिडिओ आहे तुमच्या माहितीसाठी, तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल यामुळे. तर मी म्हटलं की माझ्याकडे सॅमसंगचा फ्रीज आहे आणि फ्रीज माझा बिघडलेला, म्हणजे कूलिंग होत नव्हतं, कूलिंग बंद झालेलं. तर त्याच्यामुळे थोडासा मागनं आवाज येत होता, पाणी फ्लश झाल्यासारखा. आणि फ्रीजचं कूलिंग बंद झालेलं, तर सगळं म्हणजे जे काय फ्रीजमध्ये सामान होतं ते खराब झालंय. तर त्याच्यानंतर मी सॅमसंग कॉल सेंटरमध्ये फोन केलेला, तर माझी कंप्लेंट रजिस्टर झाली. दुसऱ्या दिवशी त्यांचा इंजिनियर आला, तर त्याने चेक केलंय की मागे जो पाईप असतो ना गॅसचा, तर तो फ्रीजचा, तर तो लिकेज झालाय. तर त्यांच्याकडे तो फक्त पाईप लिकेज करण्यासाठी दुसरा इंजिनियर असतो. तर तो आलेला, व्हिजिटिंग चार्जेस घेतले नाहीत त्याने, फक्त व्हिजिट करून गेला तो. त्याच्यानंतर मग मला म्हणाला की दुसऱ्या दिवशी तुम्हाला कॉल करून सर्व्हिस इंजिनियर येईल. त्यांचा दुसऱ्या दिवशी इंजिनियरचा कॉल आला, तो इंजिनियर इथे आला आणि मी तुम्हाला म्हटलेलं की 1 तास 1.5 तासाचं काम आहे. तर त्यांनी आता गॅस तुम्ही बघू शकता. आता तुमच्यावर मी व्हिडिओ शेअर करते, मी व्हिडिओज काढले आहेत बघा. मी बाकी काहीच बोलणार नाही आहे, फक्त तो आल्यानंतर त्याने काय काय केलं, कशा प्रकारे तो गॅस लिकेज झालेला त्याने ठीक केला, किती वेळ लागतो, म्हणजे काय प्रोसेस असतं, हेच फक्त मला तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. म्हणजे इन फ्युचर तुमच्या बाबतीत पण असं कधी घडेल. कारण आता प्रत्येकाच्या घरात फ्रीज असतात, काही ना काही प्रॉब्लेम होत असतो. जर समजा सेम प्रॉब्लेम असेल ना, तर तुम्हाला पण समजेल की किती चार्जेस असतात, नाही तर कोणाला कॉल करायचा, काय करायचा, इंजिनियर कधी येऊ शकतो, किती वेळ लागतो. तर ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटेल. तर त्याच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवते. आणि आता तुम्ही स्वतःच बघून घ्या की तो इंजिनियरने कसं तो पाईप जो गॅसचा लिकेज झालेला ना, तो कसा काय चेंज केला तो. तर हा व्हिडिओ तुमच्याबरोबर मी अगोदरच शेअर केला होता की माझा फ्रीज आहे तो बघा खराब झाला आहे, म्हणजे कूलिंग होत नाही आहे. तर हा जो पाईप गॅस असतो ना फ्रीजसाठी, तर तो लिकेज होतो अशा प्रकारे. म्हणजे बाहेरनं सगळं ऑइल लागलेलं दिसतं आणि ते पण तुम्ही बघू शकता. आणि सॉरी, तुम्हाला आता मागे थोडासा आवाज येत असेल, कारण कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्याच्यामुळे तो आवाज येत आहे. सगळं विंडो वगैरे बंद केले तरी तो अवॉइड करा. तर हा मागचा फ्रीजचा पाईपचा गॅस असतो, तर हा लिकेज झाला ना की कूलिंग बंद होतं, किंवा हा संपला तर कूलिंग बंद होतं. सहसा ते म्हणतात तसं लवकर प्रॉब्लेम होत नाही, पण कधी कधी आता काही मिस्टेक वगैरे झाली तर होऊ शकतो. कारण आता आम्ही ट्रान्सफर केलं, त्याच्यामुळे सामान लांबनं शिफ्टिंग झालं, तर मे बी होऊ शकतं ते कदाचित. तर आता बघा, इंजिनियर आला आहे आता, आणि आता तो बघा कसा काय पाईपलाईनचा तो चेक करतोय, काम करतोय, ते तुम्ही बघून.
छोटेसं बॉक्स आहे. तर तुम्ही ते बघू शकता, हा जो पाईपचा फ्रीजचा जो गॅस असतो, गॅसचा पाईप असतो, तर तो त्याने जो ओल्ड होता ना तो चेंज केला आहे आणि हा जो आहे ना तो नवीन घालतो आहे. आणि याच्या अगोदर जो इंजिनियर आलेला आहे ना, तर एक इन्फॉर्मेशन काढलेली की किती चार्जेस असतात. तर तेव्हा तो म्हणालेला की 2,650 रुपये. तर मी तुम्हाला पण सांगितलेली की एवढी अमाऊंट सांगितली खर्चात खर्च. पण हा जेव्हा त्याने येऊन पाईप चेंज केला ना, तर त्याची अमाऊंट त्याने 1650 एवढी चार्ज केली. तर ही आता तुम्हाला मी सांगून ठेवते, म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी काय काय रेट असतील मला माहिती नाही, पण सॅमसंगचा फ्रीज असेल तर साधारण सर्व्हिस चार्जेस वगैरे कॉस्ट वगैरे सेमच असतात. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक छोटीशी माहिती देते की 1650 त्याने कॉस्ट घेतली आहे पाईप चेंज करायची. आणि बरोबर 1 तास त्याला लागला. 11:30 वाजता तो आलेला घरी आणि बरोबर 12:30 वाजता रिटर्न केला. आणि आता बघा परत तो पाईप चेंज केल्यानंतर हे जे वायर्स वगैरे आहेत ते पण काही चेंज करतो, चेक करतोय.
जेवण करता
तर आता तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये कशा प्रकारे तो पाईप जो लिकेज झालेला तो त्याने चेंज केला, नंतर सगळं चेक केलं आणि आता एवढ्यात ना लाईटच गेलेली वाटतं, त्याच्यामुळे का अंधार झाला आहे बघा. हे त्याचं काम कंप्लीट झालं आणि नंतर तो पेपरवर ज्या त्यांच्या काही फॉर्मॅलिटीज असतात तर कंप्लीट करत होता. तरी सर्व्हिसिंग केल्यानंतर 1 महिन्याची सर्व्हिसिंग फ्री असते आणि जो पाईप चेंज केला ना तर त्याला 3 महिन्याची वॉरंटी असते. आणि फ्रीज एक 4 तास कूलिंग व्हायला ठेवायला पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही यूज करू शकता. आणि 4 तासानंतर बघा तुम्हाला सांगितलं तसं 4 तासानंतर व्यवस्थित कूलिंग झालं आहे. पण आता सगळं फ्रीजमधली प्युरी वगैरे खराब झालेली नाही तर पूर्णपणे फ्रीज रिकामी आहे. बाकी वॉश वगैरे करून ठेवलेलाच मी. तर हा डीप फ्रीज आहे आणि त्याच्यानंतर खाली पण बघा व्यवस्थित कूलिंग झालं आहे. आणि हे थोडंफार जे काय सामान होतं तेच आहे. आता ज्या काय भाज्या वगैरे मी नेक्स्ट टाईम आणीन तर त्या पण आता भरून ठेवेन. तर हा होता छोटासा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला? आणि हा ब्लॉग म्हणणं नाही, हा व्हिडिओ होता तुमच्या माहितीसाठी. तर आता आमच्या फ्रीजमध्ये कसं काय सर्व्हिसिंग केलं ते तुमच्यावर शेअर करायचं होतं. तर त्याच्यामुळे मी हा छोटासा व्हिडिओ काढलेला, कारण तुम्हाला पण माहिती मिळेल, तुम्हाला पण अंदाज येईल. तर हा होता छोटासा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंट्स करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. थँक्यू.